नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. अंकोला बेलेकेरी मॅग्नीज बेपत्ता प्रकरणाचो निकाल. आमदार सतीश सैला सहित 6 जणांक 7 वर्षाची शिक्षा. कारवार जिल्ह्याच्या अंकोला बेलेकेरी बंदरार मॅग्नीज दास्तान बेपत्ता प्रकरणात बेंगळूरच्या जनप्रतिनिधी विशेष न्यायालयान कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार सतीश सैल आणि इतर 6 जणांक न्यायमूर्ती संतोष भट हेमी दोषी म्हणून घोषित केले आणि 7 वर्ष शिक्षेची ख्यास्त फरमायली. या मॅग्नीज बेपत्ता प्रकरणात आशिल्ल्या 7 जणांक या मॅग्नीजच्या अलग अलग प्रकरणात वेगवेगळी शिक्षा आणि दंड भरचो निवाडो दिला. सतीश सैल हेमका एक प्रकरणात 3 वर्सां, एक प्रकरणात 5 वर्सां आणि एक प्रकरणात 7 वर्सां शिक्षा आणि 9 कोटी 60 लाख रुपये दंड भरचो आदेश दिला. या मॅग्नीज बेपत्ता प्रकरणात आशिल्ल्या 7 जणांक मॅग्नीजाच्या वेगवेगळ्या प्रकरणात वेगवेगळी सजा देऊन दंड सुद्धा अलग अलग भरचो आदेश दिला आणि दोषीक वरिष्ठ न्यायालयात दाद मागूक अवकाश दिला. या निवाड्या विरुद्ध आमदार सतीश सैल हेमी उच्च न्यायालयात अपील करची शक्यता आसा अशें कळला. कोंकण मराठा वधूवर मेळावो. कारवारच्या सदाशिवगड सदिच्छा सभागृहात आयतवार 10 नोव्हेंबर 2024 दिसा मुंबईच्या कोंकण मराठा समाज LMP ग्रुपातर्फे कोंकण मराठा समाजाच्या इच्छुक चल्या चलेक मनपसंत जोडीदार निवडूक सदाशिवगडार वधूवर मेळावा आयोजित केला असून नाव नोंदणी करू इच्छिणाऱ्यान जात तितले बेगी नाव नोंदणी करची. या मेळाव्यात एकमेकाल्या फॅमिलीकडे उलोवन पसंतीचे जोडीदार निवडची संधी मेळटली. नाव नोंदणी केलेल्या वधूवरान आपापल्या पालका सहित आयतवार 10 नोव्हेंबराक सकाळी 8:30 वाजता सदाशिवगडच्या सदिच्छा हॉलात हजर रावचे. सकाळी नाश्ता आणि दनपारच्या जेवणाची व्यवस्था केला. नोंदणी आणि अधिक माहितीसाठी अनंत सावंत 8291402547 9821502547 महेंद्र राणे 8668639016 9834381317 या नंबराचे संपर्क साधचो असे आयोजकांन कळयला. आयतवार 10 नोव्हेंबर सदिच्छा हॉल सदाशिवगड कारवार. भटकळात मादक वस्तू विकच्या तयारीत असताना मुद्देमालासकट 3 जणांक अटक. कारवार जिल्ह्याच्या भटकळात गांजा आणि मादक वस्तू विकच्या एक गँगाक भटकळ शहर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. भटकळच्या अंजुमन इंजिनिअरिंग कॉलेजा लागीच्या नगरसभेच्या वॉटर फिल्टर टँका लागी आक्रमक रीतीन गांजा आणि इतर नशेचे मादक वस्तू विकच्या तयारीत असताना पोलिसांनी धाड घालून आरोपीक मुद्देमाला समेत ताब्यात घेतले. ताब्यात घेतील आरोपी भटकळचे हिलाल स्टिकचे मुग्गुम कॉलेजीचे मोहम्मद जियाम 19 वर्सां, नरसुद्दीन शेख 21 वर्सां, मोहम्मद फरान 25 वर्सां अशें आसून हेम्सकडच्यान एक कार, 370 ग्राम गांजा आणि 3000 रुपये किमतीचे MDMA मेथाफेटाबीन नावाचे निषेधित मादक पदार्थ ताब्यात घेतला. पुढलो तपास सुरू आसा अशें प्रसार माध्यमांक कळयला. अखिल भारतीय कोंकणी परिषदेचे 33व्या अधिवेशनाचे आज मडगावात उद्घाटन. अखिल भारतीय कोंकणी परिषदेच्या 33व्या अधिवेशनाचे उद्घाटन शनिवार 26 ऑक्टोबराक मडगावच्या रवींद्र भवना सभागृहात मोठ्या दबाज्यान जाले. 26 आणि 27 ऑक्टोबराक या 2 दिसाक जावच्या या कार्यक्रमाक भारताच्या वेगवेगळ्या प्रांतांतल्यान कोंकणी प्रेमी हजर आशिल्ले. कर्नाटकाच्या कारवार, मंगळूर, महाराष्ट्र राज्य, केरळ आणि गोंय राज्याच्या कोंकणी प्रेमीन हजेरी लावून उत्स्फूर्त असो प्रतिसाद दिल्लो दिसून येतालो. या कार्यक्रमात कारवारच्या कोंकणी भाषा अभिमानी संघटनेच्या अध्यक्षा तसेच सदाशिवगडच्या कोंकणी संस्कृती मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती उषा राणे हेमी भाषिक अल्पसंख्याक स्थिती आणि पुढार या परिसंवादात कारवारच्या वतीन उलोवप केले. आयतवार 27 ऑक्टोबराक सांजे 4 वाजता या अधिवेशनाचो समारोप सुवाळो जातलो. वास्तविक कारवार जोडा तालुक्यात 90% लोकांची आवयभास कोंकणी. चाली रीती संस्कार सण परबो लोकवेद खाण जेवण परंपरा धार्मिक विधी संपूर्ण कोंकणी आसात. पण फाटल्या कांय वर्सां सावन ह्या वाठारात कोंकणी भाशेच्या विरोधात षडयंत्र सुरू आसा. वालटी जशी भितर वासप पोखरिता त्या प्रमाणे हे षडयंत्र काम करता. पयली कारवार जोडा हो मतदारसंघ आशिल्लो त्या वेळार ह्या वाठारात कोंकणी उमेदवार वेचून येताले म्हण राजकारणी आणि सत्ताधाऱ्यांनी कोंकणी भाषेक फोडचे खातीर एक षडयंत्र केले आणि कारवार जोडा हो मतदारसंघ फोडून कारवार अंकोला आणि असो मतदारसंघ केलो आणि जोडाहून हळयाळाक जोडलो आणि कोंकणी भाषिकांचे विभाजन केले. सत्ता आणि राजकारण
सत्ता, राजकारण आणि स्वार्थ हाचे मुखार कोंकणी भाषेक हतबल जाले. ह्या वाठारात सुमार 200 मराठी शाळा आशिल्ल्यो. सरकारान हळूहळू त्यो शाळा बंद करून थंय कन्नड शाळा सुरू केलो. कन्नडाची सक्ती केली. पालक असहाय्य जाले. तांणी मागीर चलयांक मराठी शाळेत घालूंक सुरवात केली. कारण मराठी शिकल्यार चलयांक तरी लग्न करून महाराष्ट्र वा गोंयांत दूख मेळटले आनी आमगेले संबंध बरे उरतले. आनी चलयांक कन्नड शाळेत घालपाक लागले. शेवटाक पोटापाण्याचो प्रश्न आशिल्लो. मराठी शिकल्यार कर्नाटकात नोकरी मेळची ना म्हण लोकांक नाइलाजान कन्नड शिकचे आनी शिकोवचे पडले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.